नाटक करतात. अगं मावशी, ही दगड ना वळवळते ग जास्त. बघू काय ग? अगं इकडे दगडीकडे बघ जरा. बघ जरा का जरा. माणूस आहे तो. सुदामाच्या संगतीनं चोरतो आम्ही काकड्या. पेंड्या सुदामाच्या संगतीनं चोरतो आम्ही काकड्या. कोण देऊ नाही मावशे मला म्हणतात दोडवल त्या वाकड्या. आम्हाला माहिती आहे.
आज माझी मावशी नक्की कुंडली खाल्ला मावशीला माहिती नाही ना मी काय म्हणतात सिमेंट कॉन्क्रीट काय Thank you.